We request you all to kindly switch off your mobile phones. We also request all of you to kindly occupy your seats in the auditorium. योगेश. ओके ओके. नाही ते दोघंही आहे ना हे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या 110व्या दीक्षांत समारंभात सर्वांचे मनपूर्वक स्वागत. दीक्षांत समारंभाचे अध्यक्ष महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल माननीय कुलपती श्री रमेशजी बैस साहेब आणि प्रामुख्याने उपस्थित असलेले अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषदेचे अध्यक्ष माननीय श्री टी.जी. सीताराम साहेब यांचं माननीय कुलगुरू, माननीय प्रकुलगुरू आणि कुलसचिव प्रवेशद्वाराजवळ स्वागत करत आहेत. आता दीक्षांत वस्त्रही दिलं त्यांना. ते तिथे बसलेले आहे. उत्तरीय प्रदान करता येईल ना ही अनाउन्समेंट. हे आहे ना दीक्षांत वस्त्र. माननीय कुलगुरू, माननीय प्रकुलगुरू, विद्याशाखांचे अधिष्ठाता आणि व्यवस्थापन परिषदेचे सदस्य यांचा माननीय प्रमुख अतिथींशी परिचय करून देतील. माननीय कुलपती, माननीय प्रमुख अतिथी, माननीय कुलगुरू, माननीय प्रकुलगुरू, व्यवस्थापन परिषदेचे सदस्य आणि विद्याशाखांचे अधिष्ठाता
यांना कुलसचिव दीक्षांत वस्त्र प्रदान करतील. The registrar has just presented the convocation scarf to the Honorable Chancellor, the Governor of the State of Maharashtra, Shri Ramesh Ji Bais, the Chief Guest Dr. Sitaram, Chairman AICTE, the Honorable Vice Chancellor, Pro Vice Chancellor, the members of the Management Council and the Deans of all faculties. दीक्षांत समारंभाचे माननीय अध्यक्ष महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल माननीय कुलपती श्री रमेशजी बैस साहेब आणि प्रामुख्याने उपस्थित अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषदेचे अध्यक्ष माननीय श्री टी.जी. सीताराम साहेब, माननीय कुलगुरू, माननीय प्रकुलगुरू, विद्याशाखांचे अधिष्ठाता आणि व्यवस्थापन परिषदेचे सदस्य मिरवणुकीने दीक्षांत व्यासपीठाकडे जातील. ही मिरवणूक दीक्षांत सभागृहात प्रवेश करताच निमंत्रित आणि पदवीकांक्षी विद्यार्थी आपापल्या स्थानी उभे राहतील आणि अतिथीगण आसनस्थ झाल्यानंतरच इतर सर्व स्थानापन्न होतील. The Honorable Chancellor, the Governor of the State of Maharashtra, Shri Ramesh Ji Bais, the Honorable Chief Guest Dr. Sitaram, the Honorable Vice Chancellor, the Pro Vice Chancellor, the Deans of Faculties and the members of Management Council, led by the Registrar, are now entering the hall in a procession. All invitees and graduates are requested to rise and will keep standing till the dignitaries are seated on the dais. विद्यार्थ्यांचा आत्मबल वाढविणारा प्रेरक असा हा प्रत्यक्ष ऐतिहासिक सोहळा म्हणजे आजचा हा 110वा दीक्षांत समारंभ, पदवीकांक्षींच्या जीवनातला अत्यंत महत्त्वाचा समारंभ. विद्यार्थ्यांनी अथक परिश्रम घेतल्यानंतर त्याची फलश्रुती देणारा हा पदवी प्रदानाचा समारंभ आहे. अशा या सर्वांग सुंदर सोहळ्यामध्ये दीक्षांत समारंभाचे माननीय अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे माननीय राज्यपाल, विद्यापीठाचे माननीय कुलपती माननीय श्री रमेशजी बैस साहेब, तद्वतच अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषदेचे अध्यक्ष माननीय श्री टी.जी. सीताराम साहेब प्रामुख्याने उपस्थित झालेले आहेत. Ladies and gentlemen, we will now mark an auspicious beginning of this grand and glittering 110th convocation ceremony of the Rashtra Sant Tukdoji Maharaj Nagpur University with the singing of the national anthem, the Maharashtra song and the university song. Let us all rise for the same. अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. The Maharashtra state song, please. We continue to rise till the Maharashtra state song and the university song are sung. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. भीती ना आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा. आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो, सिंह गर्जतो, सह्याद्रीचा सिंह गर्जतो, शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद कुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा,
माझा जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा. विद्यापीठ गीताना आपण या दीक्षांत समारंभाची सुरुवात करतो आहोत. या भारतात बंधु भाव नित्य वसुदे देवरची असादे. या भारतात बंधु भाव नित्य वसुदे देवरची असादे. हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसुदे मतभेद नसुदे. नादोत सुखे गरिबा निरहे कमतानी. मग हिंदू असो ख्रिश्चन वा हो इस्लामी. स्वातंत्र्य सुखाया सकला माझी वसुदे देवरची असादे. सकळा सकळो मानवता राष्ट्र भावना. हो सर्व स्थळी मिळून समुदाय प्रार्थना. उद्योगी तरुण वीर शीलवान दिसुदे देवरची असादे. हा जाती भाव विसरून या एक हो आम्ही. अस्पृश्यता समूळ नष्ट हो जगातुनी. निंद कामनी सत्य न्याय वसुदे देवरची असादे. सौंदर्य रमो घर घरात स्वर्गीया परी. ही नष्ट होऊ दे विपत्ती भीती पोहरी. तुकड्यास सदा सर्वदा सेवेत वसुदे देवरची असादे. या भारतात बंधु भाव नित्य वसुदे देवरची असादे. देवरची असादे देवरची असादे. आपण सर्वांनी स्थानापन्न व्हावं ही विनंती. माननीय कुलगुरू दीक्षांत समारंभाचे माननीय अध्यक्ष महाराष्ट्र राज्याचे माननीय राज्यपाल माननीय कुलपती श्री रमेशजी बैस साहेब यांना स्मृतिचिन्ह प्रदान करतील. We request all of you to kindly immediately occupy your seats in the auditorium. माननीय कुलगुरू दीक्षांत समारंभाचे प्रमुख अतिथी नवी दिल्ली येथील अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषदेचे अध्यक्ष माननीय श्री T.G. सीताराम साहेब यांना स्मृतिचिन्ह प्रदान करतील. The Honorable Pro Vice Chancellor of the University, Dr. Sanjay Dudhe, now presenting a memento to the Honorable Chief Guest, Dr. T.G. Sitaram. Sir. मान्य कुलपती महोदय दीक्षांत समारंभ सुरू झाल्याची घोषणा करतील अशी मी त्यांना विनंती करतो. मैं दीक्षांत समारोह शुरू करने की घोषणा करता हूं. आता माननीय कुलगुरू प्रास्ताविक आणि स्वागतपर भाषण करतील. The Honorable Vice Chancellor will now deliver his welcome address. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या आजच्या 110व्या दीक्षांत समारंभास उपस्थित समारंभाचे अध्यक्ष मान्य राज्यपाल व विद्यापीठांचे कुलपती मान्य श्री रमेश बैस, प्रमुख उपस्थिती मान्य डॉक्टर T.G. सीताराम, अध्यक्ष AICT, विद्यापीठाचे प्रकुलगुरू, व्यवस्थापन परिषदेचे सर्व सन्माननीय सदस्य, विविध विद्याशाखांचे अधिष्ठाते, विद्यापीठाचे कुलसचिव, विद्यापीठाच्या अधिसभेचे सर्व सन्माननीय सदस्य, विद्या परिषद
आणि विद्यापीठाच्या विविध समित्यांचे सदस्य, विद्यापीठाच्या विविध शैक्षणिक विभागांचे प्रमुख, संलग्न महाविद्यालयांचे प्राचार्य, शिक्षक, विद्यापीठाचे सर्व अधिकारी व कर्मचारी आणि समारंभासाठी आमंत्रित प्रतिष्ठित नागरिक तसेच प्रसार माध्यमांचे प्रतिनिधी आणि विद्यार्थी बंधू भगिनींनो, विद्यापीठाच्या आज संपन्न होत असलेल्या 110व्या दीक्षांत समारंभात मी आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. समारंभाला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले डॉक्टर TG सीताराम व अध्यक्ष मान्य श्री रमेश बैस यांचे मी विद्यापीठाचा कुलगुरू या नात्याने विशेष स्वागत करतो. या व्यासपीठावरून व्यक्त होणारे त्यांचे विचार आम्हाला पुढील वाटचालीच्या दृष्टीने निश्चितच मार्गदर्शक ठरतील याची मला खात्री आहे. त्यांच्या येथील उपस्थितीबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करतो. मित्रांनो, 4 ऑगस्ट 1923 साली स्थापन झालेले आपले विद्यापीठ यंदा शतक महोत्सव साजरा करीत आहेत. 1923 साली केवळ 6 संलग्न महाविद्यालय असलेले हे विद्यापीठ आज 513 संलग्न महाविद्यालय असलेले मध्य भारतातील एक लौकिक प्राप्त विद्यापीठ झालेले आहे. आज आपल्या विद्यापीठाचा विस्तार फार वाढलेला आहे. नॅकद्वारे या विद्यापीठाला A दर्जाचे नामांकन दिले आहे. मागील 10 दशकात या विद्यापीठाने केलेली प्रगती अत्यंत नेत्रदीपक आहे. मला येथे आवर्जून सांगावेसे वाटते की नवीन शैक्षणिक धोरणातील बहुतेक अकॅडमिक घटक या विद्यापीठाने तयार करून या अभ्यासक्रमास लागू केलेले आहे. NAP 2020मधील बरेच प्रस्ताव सर्वप्रथम लागू करणारे महाराष्ट्रातील हे अग्रणी विद्यापीठ आहे याचे मला अभिमान आहे. बदलत्या परिस्थितीशी पावले जुळवून चालण्यातच प्रगतीची बीजे असतात. सतत बदलत जाणाऱ्या जगाशी मेळ घालण्यात आपले विद्यापीठ कोणत्याही बाबतीत मागे राहणार नाही याचा मला विश्वास वाटतो. मागील 2.5 वर्षात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाने बरेच नवीन उपक्रम केलेत. त्यात विद्यापीठाला नॅकद्वारे A ग्रेड प्राप्त झाले. इनोव्हेशन आणि इन्क्युबेशन सेंटर सुरू करून अत्यंत अल्प कालावधीत हाय ग्रोथ रेट मेंटेन केला. केंद्रीय ट्रेनिंग अँड प्लेसमेंट सेल सुरू करण्यात आले असून या माध्यमातून सर्व अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांना इंटर्नशिप, ट्रेनिंग आणि प्लेसमेंट असिस्टंटची सोय सुरू झालेली आहे. आतापर्यंत एकूण 615 विद्यार्थ्यांना नोकरीवर, 1600 विद्यार्थ्यांना ट्रेनिंग आणि 1070 विद्यार्थ्यांना इंटर्नशिप दिले आहे. स्किल कोर्सेस सुरू करण्याकरता आजीवन अध्ययन केंद्र प्रभावी करण्यात आले असून त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना स्किल सर्टिफिकेट विथ क्रेडिट मिळणार आहे. विद्यापीठातील शैक्षणिक विभाग हे ऑटोनॉमस झालेले आहेत. LITला नॅक मूल्यांकन A+ दर्जा प्राप्त झाला आहे. तसेच LITला स्वतंत्र विद्यापीठाचा दर्जा देण्याची घोषणा शासनाने नुकतीच केलेली आहे. विद्यार्थ्यांकरिता कमवा व शिकवा योजना, नाविन्यपूर्ण अशी विद्यापीठ विमा योजना, स्पर्धा परीक्षेकरिता शिकवणी वर्ग, 100 उत्कृष्ट खेळाडूंना ₹5,000 प्रतिमाह आर्थिक सहाय्य योजना, इतर शिष्यवृत्ती योजना इत्यादी अनेक योजना सुरू करण्यात आल्या आहेत. तसेच करोना काळात मृत्युमुखी पडलेल्या शिक्षकांना आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना, मग ते नियमित असो किंवा अस्थायी, 2 लाख रुपयाची आर्थिक मदत देण्यात आली आहे. तसेच विद्यार्थ्यांचे पालक जर करोना काळात मृत्युमुखी पडले असतील तर त्यांचे शिक्षण शुल्काची परतफेड करण्यात आलेली आहे. विद्यापीठाला स्पोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियातर्फे 4 खेळाकरता प्रशिक्षणाचे केंद्र म्हणून मान्यता देण्यात आलेली आहे, जे की संपूर्ण भारतात असे एकूण 5च विद्यापीठांना देण्यात आलेले आहेत. त्यात या विद्यापीठाची निवड झालेली आहे. महाराष्ट्र शासनाने 44 कोटीचे अनुदान जागतिक दर्जाचे मल्टीस्पोर्ट कॉम्प्लेक्सकरिता मंजूर केले आहे, हे मी अभिमानाने सांगू इच्छितो. डिफेन्स स्टडीजच्या केंद्राचे उद्घाटन माननीय तत्कालीन राज्यपाल यांचे हस्ते झालेले आहे. शिक्षक आणि विद्यार्थ्यांना PhD संदर्भातील काही वर्षापासून असलेल्या समस्या दूर करण्यात आलेल्या आहेत. अनेक असे छोटे मोठे विकास कार्य विद्यापीठात या काळात पूर्ण झालेले आहेत. 2023 हे विद्यापीठाचे शताब्दी वर्ष आहे. या शताब्दी कालावधीत विविध उपक्रम हाती घेण्यात आलेले आहेत. शैक्षणिक कार्याव्यतिरिक्त या 4ही जिल्ह्यातील सोशिओ इकॉनॉमिक डेव्हलपमेंट करण्याच्या दिशेने कार्य हाती घेणे, लोककला आणि स्थानिय खेळांना पुनर्जीवित करणे, रोजगार आणि नोकरीकरिता मार्गदर्शक शिबिरे आयोजन सहकार्य करणे, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय खेळांकरिता इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण करणे, शेती विकासात मदत करणे, स्थानिक व्यवसाय आणि उद्योगांना संशोधन आणि विकासाच्या दिशेने मदत करणे, व्यवसायाभिमुख शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून देणे, सेंटर ऑफ एक्सलन्स फॉर ॲडव्हान्स स्किलची उभारणी करणे, विद्यापीठात नॅनो सायन्स अँड इंजिनिअरिंग विभाग सुरू करणे, टेक्नॉलॉजी आणि एनर्जी पार्कची उभारणी करणे इत्यादी अनेक उपक्रम या शताब्दी माध्यमातून इथल्या स्टेकहोल्डर्सकरता उपलब्ध करून देण्याचा संकल्प आहे. शताब्दी महोत्सवानिमित्त महाराष्ट्र शासनाने ₹100 कोटीचे अनुदान, विशेष अनुदान मंजूर केले आहे. त्यासाठी
मी शासनाचा विशेषतः माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांचा आभारी आहे. मित्रांनो, सत्याचरण, कर्तव्यपालन आणि स्वाध्याय ही त्रिसूत्री आहे. यानुसार दीक्षोपरांत स्नातकांनी आपले जीवन जगायचे असते. ही शाश्वत मूल्ये आहेत. ही शाश्वत मूल्ये जोपासणाराच जीवनाची परीक्षा पास होत असतो. या शाश्वत मूल्यांची प्रत्येकाने जीवनभर उपासना, आराधना व आचरण करण्याची दक्षता बाळगावी. जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर आपण विद्यापीठात जे शिकलो ते आपल्या जीवनात उतरवले पाहिजे. त्याचप्रमाणे जीवन जगले पाहिजे हे आज दीक्षा घेणाऱ्यांनी सदैव लक्षात ठेवावे. या दीक्षांत समारंभात सहभागी झालेल्या दीक्षाप्राप्त स्नातक विद्यार्थ्यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो. सर्व उपस्थितांचे आभार मानून मी आपले प्रास्ताविक संपवितो. धन्यवाद. We thank you very much, sir, for your warm and effusive words of welcome. आता मानव विज्ञान विद्याशाखेचे अधिष्ठाता डॉक्टर दत्तात्रय वाटमोडे, विद्यापीठाचे माननीय कुलपती, माननीय प्रमुख अतिथी आणि माननीय कुलगुरू यांना डॉक्टर शुभांगी परांजपे यांना मानव विज्ञान पंडित ही पदवी देऊन पुरस्कृत करण्यात यावे अशी विनंती करतील. The Dean of the Faculty of Humanities, Dr. Dattatreya Vatmode, will now request the Honorable Chancellor, the Honorable Chief Guest of the ceremony, the Honorable Vice Chancellor, to confer the D.Litt. Doctor of Letters degree on Dr. Shubhangi Ramchandra Paranspe. डॉक्टर ऑफ लेटर्स पदवीकरता पात्र ठरलेले हे पदवीकांक्षी आपणासमोर सादर करण्याची अनुज्ञा असावी. यांना ही पदवी देण्याचा आपण अनुग्रह करावा अशी आपणास प्रार्थना आहे. डॉक्टर शुभांगी रामचंद्र परांजपे, मराठी. आता माननीय कुलगुरू आचार्य पदवीकरिता पात्र ठरलेल्या पदवीकांक्षींना प्रस्तुत करण्याकरिता संबंधित विद्याशाखांच्या अधिष्ठातांना सूचना देतील. आचार्य पदवीकरिता पदवीकांक्षींना आता पुरस्कृत करण्यास्तव प्रस्तुत करावे. आता विविध विद्याशाखांमधील आचार्य पदवीकांक्षींना आचार्य पदवी समूहशः देण्यात येत आहे. सर्वप्रथम विज्ञान आणि तंत्रज्ञान विद्याशाखेतील विज्ञान आणि तंत्रज्ञान आचार्य पदवीकांक्षींना प्रस्तुत करीत आहेत विज्ञान आणि तंत्रज्ञान विद्याशाखेचे अधिष्ठाता डॉक्टर प्रशांत माहेश्वरी. यावेळी सर्व विज्ञान आणि तंत्रज्ञान आचार्य पदवीकांक्षी समूहाने उभे राहतील. The Dean of the Faculty of Science and Technology, Dr. Prashant Maheshwari, will now present the Doctor of Philosophy graduates in the Faculty of Science and Technology. All the Doctor of Philosophy graduates in the Faculty of Science and Technology will now collectively rise. माननीय कुलपती महोदय, विज्ञान व तंत्रज्ञान विद्याशाखेतील विज्ञान व तंत्रज्ञान आचार्य डॉक्टर ऑफ फिलॉसॉफी पदवीकरिता पात्र ठरलेले हे एकूण 97 पदवीकांक्षी समूहाने आपणासमोर सादर करण्याची अनुज्ञा असावी. यांना ही पदवी देण्याचा आपण अनुग्रह करावा अशी आपणास प्रार्थना आहे. आपण सर्वांनी स्थानापन्न व्हावं. We congratulate the graduates in the Faculty of Science and Technology. You are now requested to kindly occupy your seats. आता वाणिज्य आणि व्यवस्थापन विद्याशाखेतील वाणिज्य आणि व्यवस्थापन आचार्य पदवीकांक्षींना प्रस्तुत करीत आहेत वाणिज्य आणि व्यवस्थापन विद्याशाखेचे अधिष्ठाता डॉक्टर संजय कविश्वर. यावेळी सर्व वाणिज्य आणि व्यवस्थापन आचार्य पदवीकांक्षी समूहाने उभे राहतील. The Dean of the Faculty of Commerce and Management, Dr. Sanjay Kavishwar, will now present the Doctor of Philosophy graduates in the Faculty of Commerce and Management. All the Doctor of Philosophy graduates in this faculty will now collectively rise as their names are displayed on the display board. माननीय कुलपती महोदय, वाणिज्य व व्यवस्थापन विद्याशाखेतील वाणिज्य व व्यवस्थापन आचार्य डॉक्टर ऑफ फिलॉसॉफी पदवीकरिता पात्र ठरलेले हे एकूण 38 पदवीकांक्षी समूहाने आपणासमोर सादर करण्याची अनुज्ञा असावी. यांना ही पदवी देण्याचा आपण अनुग्रह करावा अशी आपणास प्रार्थना आहे. थँक्यू. आपणा सर्वांचं अभिनंदन. आपण सर्वांनी आपलं आसन ग्रहण करावं. आता मानव विज्ञान विद्याशाखेतील मानव विज्ञान आचार्य पदवीकांक्षींना प्रस्तुत करीत आहेत
मानव विज्ञान विद्याशाखेचे अधिष्ठाता डॉक्टर दत्तात्रय वाटमोडे यावेळी सर्व मानव विज्ञान आचार्य पदवीकांक्षी समूहाने उभे राहतील. The Dean of the Faculty of Humanities, Dr. Dattatreya Vatmode, will now present the Doctor of Philosophy graduates in the Faculty of Humanities. All the Doctor of Philosophy graduates in this faculty will now rise. माननीय कुलपती महोदय, मानव विज्ञान विद्याशाखेतील मानव विज्ञान आचार्य डॉक्टर ऑफ फिलॉसॉफी पदवीकरता पात्र ठरलेले हे एकूण 113 पदवीकांक्षी समूहाने आपल्यासमोर सादर करण्याची अनुज्ञा असावी. यांना ही पदवी देण्याचा आपण अनुग्रह करावा अशी आपणास प्रार्थना आहे. आपणा सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन. आपण सर्वांनी स्थानापन्न व्हावं. We congratulate all the graduates in the Faculty of Humanities. आता आंतरविद्याशाखीय अभ्यास विद्याशाखेतील आंतरविद्याशाखीय आचार्य पदवीकांक्षींना प्रस्तुत करीत आहे आंतरविद्याशाखीय विद्याशाखेचे अधिष्ठाता डॉक्टर प्रशांत कडू. यावेळी सर्व आंतरविद्याशाखीय आचार्य पदवीकांक्षी समूहाने उभे राहतील. The Dean of the Faculty of Interdisciplinary Studies, Dr. Prashant Kadu, will now present the Doctor of Philosophy graduates in the Faculty of Interdisciplinary Studies. All the Doctor of Philosophy graduates in this faculty will now rise. माननीय कुलपती महोदय, आंतरविद्याशाखीय अभ्यास विद्याशाखेतील आंतरविद्याशाखीय आचार्य डॉक्टर ऑफ फिलॉसॉफी पदवीकरता पात्र ठरलेले हे एकूण 32 पदवीकांक्षी समूहाने आपणासमोर सादर करण्याची अनुज्ञा असावी. यांना ही पदवी देण्याचा आपण अनुग्रह करावा अशी आपणास प्रार्थना आहे. आपणा सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन. आपण सर्वांनी स्थानापन्न व्हावं. Our heartfelt congratulations to all the PhD degree awardees in the Faculty of Interdisciplinary Studies. We request you to now kindly be seated. आता माननीय कुलपती आचार्य पदवीकांक्षी आणि विद्यापीठाच्या अन्य परीक्षामध्ये उत्तीर्ण झालेल्या सर्व उमेदवारांच्या पदवी प्रदानाची घोषणा करतील. यावेळी सभागृहातील सर्व विद्याशाखांचे पदवीकांक्षी उभे राहतील आणि माननीय कुलपतींच्या आशीर्वादपर उपदेशानंतरच स्थानापन्न होतील. माननीय कुलपती महोदय पदवीधरांना उद्देशून घोषणा करतील. विश्वविद्यालय का कुलाधिपति होने के नाते मैं विश्वविद्यालय के विविध संकायों में आचार्य उपाधि प्राप्त करने वाले शोधार्थियों तथा विभिन्न संकायों की शीतकालीन 2021 एवं ग्रीष्मकालीन 2022 परीक्षा में उत्तीर्ण होने वाले परीक्षार्थियों को उपाधि प्रदान कर सम्मानित करता हूँ. Thank you, sir. The Honorable Chancellor will now deliver his exhortation to all the graduates. हमेशा सत्य बोलिए, अपने कर्तव्य का पालन कीजिए, आत्म सुधार के लिए प्रतिदिन पढ़ाई कीजिए, अपने कर्म से सभी भी विचलित मत होइए, हमेशा अपने राष्ट्र और संपूर्ण मानव जाति के कल्याण और विकास के बारे में विचार कीजिए, प्रेरक ग्रंथों को पढ़िए और दूसरों को भी पढ़ाइए, माता पिता एवं गुरु को देवता समझिए, अपने राष्ट्र को देव स्वरूप मानकर उसकी आराधना कीजिए, केवल दोष रहित कर्म का आचरण कीजिए, सदाचार का पालन कीजिए, जीवन में जो उचित और श्रेष्ठ हो केवल उसे ही ग्रहण कीजिए. आपको मेरा यही आदेश, संदेश और उपदेश है. उपाधि प्राप्त करने वाले प्रिय विद्यार्थियों, आप हमेशा इस उपदेश को ध्यान में रखते हुए जीवन पथ पर अग्रसर हो. आपण सर्वांनी स्थानापन्न व्हावं. माननीय कुलपति महोदय से अनुरोध है कि वो इस सभा को संबोधित करें. राष्ट्र संत तुकडोजी महाराज नागपुर विश्वविद्यालय
का 110वां दीक्षांत समारोह में उपस्थित डॉक्टर टी.जी. सीताराम, निर्देशक अखिल भारतीय तकनीकी शिक्षा परिषद नई दिल्ली, डॉक्टर सुभाष चौधरी, गुरुकुल, राष्ट्र संत तुकडोजी महाराज नागपुर विश्वविद्यालय, डॉक्टर संजय दुधे, प्रोफेसर वाइस चांसलर, डॉक्टर राजू हिवसे, रजिस्ट्रार, डॉक्टर प्रफुल्ल सामले, निर्देशक परीक्षा एवं मूल्यांकन, विश्वविद्यालय के प्रबंध परिषद के सदस्य, शिक्षक, अभिभावक, स्टाफ, स्नातक छात्र छात्राएं, संत तुकडोजी महाराज नागपुर विश्वविद्यालय के शताब्दी वर्ष में आयोजित इस 110वें दीक्षांत समारोह में उपस्थित होकर अत्यंत हर्ष का अनुभव कर रहा हूँ। राष्ट्र संत तुकडोजी महाराज नागपुर विश्वविद्यालय के शताब्दी वर्ष में आयोजित 110वें दीक्षांत समारोह की उपस्थिति में होकर आज के इस दीक्षांत समारोह की उपाधि प्राप्त करने वाले स्नातक छात्र छात्राओं का हार्दिक अभिनंदन करता हूं और उन्हें हृदय से शुभकामनाएं देता हूं। यह दिन केवल स्नातक छात्रों के लिए ही नहीं बल्कि उनके माता पिता और शिक्षकों के लिए भी महत्वपूर्ण है। मैं इस अवसर पर उन सभी को बधाई देता हूं। महाराष्ट्र के एक महान समाज सुधारक संत तुकडोजी महाराज का नाम इसी विश्वविद्यालय से जुड़ा है। तुकडोजी महाराज एक महान देशभक्त दार्शनिक संत थे। उन्होंने अंधविश्वास को दूर करने, नागरिक भावना जगाने, नैतिक मूल्यों को स्थापित करने और हमारे गांवों को आदर्श गांव बनाने के लिए अपना जीवन समर्पित कर दिया। तुकडोजी महाराज द्वारा गाए हुए सरल और सार्थक भजनों के माध्यम से उन्होंने समाज को सुधारने और लोगों में नैतिक मूल्यों को स्थापित करने का प्रयास किया। सच्चा धर्म नहीं जाना तूने रे भाई, सच्चा धर्म नहीं जाना, अपनी अपनी नेकी से चलना, यही तो ना धर्म सिखाता। तुकडोजी महाराज कहे फिर एक दिन क्यों पाप सिर पे उठाता। आज के इस अवसर पर राष्ट्र संत तुकडोजी महाराज के पुण्य स्मृति को अभिनंदन करता हूँ। अनेक शतकों पूर्व नागपुर गोंड राजाओं की राजधानी का शहर था। इसे गोंडवाना प्रदेश के नाम से जानते थे। आज आदिवासी समाज मुख्य धारा से दूर सामाजिक आर्थिक विपरीत परिस्थिति में जी रहा है। एक समय राज करता रहा समाज आज आर्थिक विपन्नता में जी रहा है। कॉलोनियल शक्तियां प्राकृतिक संसाधनों पर नियंत्रण चाहती थी। इससे आदिवासियों के शक्तिहीन होने की प्रक्रिया को बढ़ावा मिला। मध्य भारत देश का एक जैव विविधता क्षेत्र था। ब्रिटिश शासकों के लिए शिकार मात्र एक स्पोर्ट था। उससे प्रदेश की काफ़ी नुकसान हुआ। हमारे आदिवासियों को सशक्त बनाने और क्षेत्र की जैव विविधता को बहाल करने का प्रयास करने की चुनौती हमारे सामने है। नागपुर ये देश के एकदम मध्य में बसा देश का दिल है। मध्य प्रदेश और छत्तीसगढ़ दोनों राज्यों के लोगों के दिल में नागपुर का एक विशिष्ट स्थान है। नागपुर पुराने मध्य प्रदेश की राजधानी हुआ करता था। नागपुर विश्वविद्यालय ने देश को शीर्ष न्यायविद, वकील, सांसद, सामाजिक कार्यकर्ता और जीवन के विभिन्न क्षेत्रों के लोग दिए हैं। नागपुर और विदर्भ क्षेत्र खनिज संसाधनों के लिए जाने जाते हैं, लेकिन मैं नागपुर को विभिन्नता क्षेत्रों में नक्षत्रों की खान के रूप में देखता हूँ। इस विश्वविद्यालय ने देश के पूर्व प्रधानमंत्री वी नरसिम्हा राव को दिए, पूर्व उपराष्ट्रपति जस्टिस एम हिदायतुल्ला, सर्वोच्च न्यायालय के प्रधान न्यायाधीश जस्टिस शरद बोबडे, पंजाब के राज्यपाल बनवारी लाल पुरोहित, केंद्रीय मंत्री नितिन गडकरी, उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पूर्व राज्य मंत्री तथा सांसद डॉक्टर श्रीकांत चिचकार, हिंदुस्तानी शास्त्रीय गायक पंडित उल्लास कसालकर, फिल्म स्टार सोनू सूद, निर्माता राजू हिरानी, पूर्व मंत्री NKP सालवे, कवि सुरेश भट्ट,
कवि ग्रेस जैसे कई दिग्गज इस भूमि ने दिए हैं। विश्वविद्यालय के अनेक पूर्व छात्राओं ने विभिन्न क्षेत्रों में देश में अनुपम योगदान दिया है। आज आर्मी के चीफ ऑफ स्टाफ जनरल मनोज पांडे भी नागपुर से हैं। नागपुर के अनेक पत्रकार आज देश तथा राज्य में अपना अहम योगदान दे रहे हैं। आप सभी सौभाग्यशाली हैं कि ऐसे अनेक दिग्गज आपके सामने रोल मॉडल के रूप में हैं। मित्रों, ज्ञान धन है और यह धन के सभी रूपों से सबसे अच्छा है। जैसा कि प्रसिद्ध कहावत है कि इसे चोरों द्वारा चुराया नहीं जा सकता, राजाओं द्वारा जब्त नहीं किया जा सकता, इसे भाइयों में विभाजित नहीं किया जा सकता और इसे ले जाना भी भारी नहीं है। इसे जितना खर्च किया जाता है यह उतना ही फलता फूलता है। इसलिए ज्ञान का धन सभी प्रकार के धन में सबसे महत्वपूर्ण है। ज्ञान वह नींव है जिस पर प्रत्येक व्यक्ति का चरित्र निर्मित होता है। स्वामी विवेकानंद ने कहा था, शिक्षा मनुष्य के भीतर पहले से ही अस्तित्व में है, ऐसी पूर्णता की अभिव्यक्ति है। शिक्षित युवकों को सही दिशा दी जाए तो वे इतिहास की धारा में क्रांतिकारी परिवर्तन ला सकते हैं। राष्ट्रीय शिक्षा नीति 2020 का लक्ष्य यही है। नई नीति वर्तमान की उभरती जरूरतों के लिए प्रासंगिक अनुसंधान, कौशल के आधार पर एक आधुनिक शिक्षा प्रणाली को लागू करना चाहती है। साथ ही भविष्य के दृष्टिकोण के अनुरूप यह अपने कार्य क्षेत्र में हमारी समृद्ध सांस्कृतिक विरासत को भी शामिल करेगा। यह नीति नैतिक मूल्यों को विकसित करने और भारतीय संस्कृति की समझ को बढ़ावा देने पर केंद्रित है। मुझे विश्वास है कि इस नीति के कार्यान्वयन से आधुनिक शिक्षा एवं शिक्षा के युग का सूत्रपात होगा। यह शोधकर्ताओं और विभिन्न पेशेवरों की एक पीढ़ी तैयार करेगा जो हमारे देश को हमारी राष्ट्रीय आकांक्षाओं के अनुरूप विकास की महान ऊंचाइयों पर ले जाएगा। महाराष्ट्र सरकार ने आगामी शैक्षणिक वर्ष से राष्ट्रीय शिक्षा नीति को लागू करने का निर्णय लिया है। मैं कामना और आशा करता हूं कि राष्ट्रसंघ तुकडोजी महाराज नागपुर विश्वविद्यालय इस नीति के प्रभावी कार्यान्वयन के लिए ऐसे मानक स्थापित करेगा जो अन्य विश्वविद्यालयों के अनुसरण के लिए एक उदाहरण होगा। एक शताब्दी पुराने विश्वविद्यालय के रूप में राष्ट्रसंघ तुकडोजी महाराज नागपुर विश्वविद्यालय विभिन्न विभागों में उत्कृष्टता के लिए जाना जाता है। विश्वविद्यालय ने अपने सदियों पुराने अस्तित्व के दौरान कुछ बेहतरीन विभागों का निर्माण किया है। विधि विभाग, फार्मेसी विभाग, पत्रकारिता विभाग, लक्ष्मी नारायण प्रौद्योगिकी संस्थान, NIT उत्कृष्टता के कुछ सबसे प्रसिद्ध केंद्र हैं। यदि आपके पास एक समर्पित संस्था प्रमुख और शिक्षक हैं तो किसी भी विभाग को उत्कृष्टता क्षेत्र के केंद्र में बदला जा सकता है। मैं कामना और आशा करता हूं कि विश्वविद्यालय अपने विभिन्न विभागों और महाविद्यालयों की पहचान करेगा, उनका पोषण करेगा और उन्हें उत्कृष्टता केंद्रों में रूपांतरित करेगा। दुनिया एक बड़े जनसांख्यिकी संक्रमण के दौर से गुजर रही है। भारत 29 वर्ष की औसत आयु के साथ दुनिया का सबसे युवा देश बनकर उभरा है। जापान, जर्मनी, इटली, फ्रांस, रोमानिया, पुर्तगाल जैसे दुनिया के कई देश बूढ़े हो रहे हैं। ये देश युवा और कुशल जनशक्ति की अपनी आवश्यकताओं को पूरा करने के लिए भारत की ओर देख रहे हैं। हाल ही में एक जर्मन राजनयिक ने मुझे बताया कि जर्मनी को हर साल कम से कम 4 लाख कुशल युवाओं की आवश्यकता होगी। वे नर्सों, इलेक्ट्रीशियन और यहाँ तक कि कसाईयों की भारी कमी का सामना कर रहे हैं। आज 11.5 करोड़ के ऊपर की आबादी वाला महाराष्ट्र निश्चित रूप से इन देशों को आवश्यक कुशल मानव संसाधन प्रदान कर सकता है। इसलिए यह आवश्यक है कि हमारे युवा स्नातक विभिन्न कौशल से लैस हो। हाल ही में राज्य में
महाराष्ट्र राज्य कौशल विश्वविद्यालय की स्थापना की गई है। संत तुकडोजी महाराज नागपुर विश्वविद्यालय इस नए विश्वविद्यालय के साथ मिलकर काम करे और कुशल मानव संसाधन का एक बड़ा पुल बनाए, जो देश और दुनिया की कौशल आवश्यकताओं को पूरा करने के लिए तैयार होगा। हमारे देश में एक अजीब स्थिति है, यहाँ श्रम की गरिमा का अभाव है। हमारे देश में शिक्षित वर्ग उन लोगों को हे दृष्टि से देखता है जो छोटे मोटे काम करते हैं। ये बेहद गलत है। न्यूजीलैंड, ऑस्ट्रेलिया, वेस्ट इंडीज़ में कई पूर्व क्रिकेटर कैब ड्राइविंग, किराने की दुकान चलाने आदि जैसे नियमित काम करते देखे जाते हैं, लेकिन भारत में छोटे काम के प्रति लोगों का रवैया नकारात्मक है। यही कारण है कि कई स्नातक बेरोजगार रहते हैं। एक और पान ठेला चलाने वाला, रिक्शा तांगा चलाने वाला मेहनत मजदूरी करके 4 पैसा कमाकर अपनी आजीविका सुखपूर्ण चला लेता है, वहीं डिग्रीधारी बेरोजगार हैं। यह स्थिति देखकर दुख होता है। हमें कोई भी काम ईमानदारी से बिना हिचकिचाहट के साथ करना चाहिए। वर्ष 2018 ग्लोबल स्टार्टअप इकोसिस्टम रिपोर्ट के अनुसार इजराइल शहर तेल अवीव में दुनिया में प्रति व्यक्ति स्टार्टअप की संख्या सबसे अधिक है। समय आ गया है कि हमारे स्नातक भारत को फिर से महान बनाने के लिए उद्यमी, धन के निर्माता और स्टार्टअप के निर्माता बने। आज हम सहयोग की दुनिया में रहते हैं। महाराष्ट्र में कई विश्वविद्यालय दुनिया के सर्वश्रेष्ठ विश्वविद्यालयों के साथ गठजोड़ कर साझेदारी कर रहे हैं। राष्ट्र संत तुकडोजी महाराज नागपुर विश्वविद्यालय को सर्वश्रेष्ठ विश्वविद्यालयों के साथ सहयोग करना चाहिए। छात्र विनिमय, शिक्षक विनिमय और संयुक्त डिग्री को भी बढ़ावा देना चाहिए। चांसलर के रूप में मुझे अक्सर छात्रों से डिग्री प्रमाण पत्र देर से मिलने की शिकायत मिलती है। कुछ को विदेशी विश्वविद्यालयों में अपने प्रवेश को सुरक्षित करने के लिए अस्थायी डिग्री प्रमाण पत्र की आवश्यकता होती है। विश्वविद्यालयों को छात्रों की जरूरतों के प्रति संवेदनशील होना चाहिए। मैं विश्वविद्यालय से छात्र केंद्रित होने का आग्रह करता हूँ। विश्वविद्यालय का प्रशासन छात्र केंद्रित, सहायक और कुशल होना चाहिए। फैकल्टीज की कमी को पूरा करने के लिए विश्वविद्यालयों को रचनात्मक समाधान तलाशने चाहिए। उद्योग और अनुसंधान संगठनों के लोगों को भी शिक्षण से जोड़ा जाना चाहिए। साइबर अपराध हमारे समय की सबसे गंभीर समस्याओं में से एक बन चुका है। लगभग सभी युवा और छात्र शिक्षा, मनोरंजन और गेमिंग के लिए टैब, स्मार्टफोन और इंटरनेट का उपयोग कर रहे हैं। यह सभी को साइबर अपराधों के लिए अति संवेदनशील बनाता है। कॉलेजों और विश्वविद्यालय विभागों को सभी विश्वविद्यालय के छात्रों को साइबर सेफ के बारे में जागरूक करने के लिए अतिथि व्याख्यान और कार्यशालाओं का आयोजन करना चाहिए। प्रत्येक छात्र को साइबर योद्धा बनना होगा। आज तनाव सभी के स्वास्थ्य पर भारी पड़ रहा है। उच्च रक्तचाप, मधुमेह जैसी जीवन शैली से जुड़ी बीमारियां बढ़ रही है। सभी के लिए स्वास्थ्य सुनिश्चित करने के लिए कार्यस्थल पर योग के अभ्यास को प्रोत्साहित करने का आग्रह करता हूं। भाइयों और बहनों, ज्ञान मनुष्य को अंधकार से मुक्त करता है। शिक्षा एक व्रत है, एक साधना है। ज्ञान अर्जन एक धर्म है। विद्यापीठ एक तीर्थ स्थल है। विद्यार्थी को जीवन भर ज्ञान अर्जन हेतु लालायित रहना चाहिए। सभी स्नातक छात्रों को बधाई देते हुए मैं आपसे आजीवन विद्यार्थी बने रहने की अपील करता हूं। अपने समर्पित कार्य के माध्यम से राष्ट्र की सेवा करें और उन लोगों की सहायता करने का प्रयास करें जिन्हें आपकी सहायता और समर्थन की आवश्यकता है। मैं राष्ट्र संत तुकडोजी महाराज नागपुर विश्वविद्यालय को राष्ट्र के लिए सेवाओं के लिए बधाई देता हूं और सभी स्नातक छात्रों के बेहतर और उज्जवल भविष्य की कामना करता हूं। जय हिंद, जय महाराष्ट्र। धन्यवाद सर। काही अपरिहार्य कारणास्तव
माननीय कुलपती महोदयांचं प्रस्थान होत आहे. माननीय कुलपति महोदय, इनको जल्द ही निकलना है, 3:30 बजे का उनका फ्लाइट है, तो आज हमसे वो विदा लेंगे. आपण सर्वांनी एकदा उभं राहावं. We thank the Honorable Chancellor for his presence this fine afternoon, which has undoubtedly added an unsurpassing grace to this convocation ceremony. We also thank him for his meaningful address that contained a simple yet stunning message for the young generation. यानंतर दीक्षांत समारंभाचे प्रमुख अतिथी नवी दिल्ली येथील अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषदेचे अध्यक्ष माननीय श्री टी.जी. सीताराम साहेब यांना दीक्षांत भाषण करण्याची आम्ही विनम्र विनंती करीत आहोत. We now request the Honorable Chief Guest of this convocation ceremony, Dr. T.G. Seetharam, the Chairman AICTE, New Delhi, to deliver his convocation address to this august gathering. Namaskar. Very good afternoon to all of you. Honorable Governor of Maharashtra and Chancellor of the University, His Excellency Sri Ramesh Baisji. He just left due to some emergency and to catch his flight. Honorable Vice Chancellor of the University, Dr. S.R. Chaudhary. Pro Vice Chancellor Dr. S.S. Dudeji, Dr. R.E. Hivase, Registrar of the University, members of the Management Council, deans of various faculties, faculty members, invited dignitaries, guests, and most importantly, the graduating students, parents and their family members, members of the media, officers and staff of the university, brothers and sisters. It's my great pleasure to be here as the chief guest of the 110th convocation of Rashtrasant Tukadoji Maharaj, Nagpur University. Friends, 100 years in one's life is very, very important. Today, Rashtrasant Tukadoji Maharaj, Nagpur University has completed 100 years. And also what to be noted is the convocation is 110th. Generally, universities will have lesser number of convocations. They miss many convocations either during COVID or something. But here, they are very, very keen to award every student, and the student care is at utmost. I request all of you to stand up and give a standing ovation to the entire university which has completed 100th year today. This is for all those who have worked at the university, contributed to the growth of the University of Nagpur, and it's a big, big event. Thank you, dhanyavad, namaskar. Please have a seat. I'm very happy to be here at this university, which is named after Rashtrasant Tukadoji Maharaj. It is one of the oldest universities established in 1923. You can see it's much before the India's independence, with more than 500 affiliated colleges. I understand the university is actively involved in regional economic development and aspiration of the local people by adapting and addressing the problems affecting the communities inhabiting
the villages around this region. Most importantly, now I was really impressed that they have the interdisciplinary faculty division. That means, they are thought-provoking people who are here. Much before even National Education Policy 2020, emphasizing on multidisciplinary focus. I urge that graduating students use both the modern and traditional knowledge, and that's where the university is very keenly located in. It's very rich with lot of traditional tribal knowledge which is hidden in our tribal. So it's a golden opportunity for the students to really get into these things and do research. Our former Honorable Prime Minister Lal Bahadur Shastri ji ne bola, Jai Jawan, Jai Kisan. Then Atal Bihari Vajpayee ji ne added Jai Vigyan. And now Honorable Prime Minister Modi ji ne emphasizing more on Jai Anusandhan. So we can very clearly see research has become a focus, and we are in the implementation of the National Education Policy 2020. We are already in the second year, third year, getting into third year of implementation plan. So we need to do more and more research and innovation based. As Honorable Chancellor of this university highlighted, we need to do more of innovations. Friends, we have seen a revolution in Indian higher education system. We are now living in a very exciting times in this digital era. Our mobile phones, telephone communications have reached nook and corner of the country. World is also fast changing with disruptive innovations, and it is impacting every sphere of our lives. Education sector is also no exception, ladies and gentlemen. Implementation of National Education Policy 2020 has given an impetus to education and with boost activities in higher education sector. I'm very happy to hear today a large number of students are getting doctoral degrees from this university. This will give our universities and government bodies like UGC and AICTE, which I represent, an advantage to make India as a global educational knowledge superpower. We all have to work with every stakeholder in education domain to transform higher education into a large, well-resourced, vibrant, multidisciplinary, providing high-quality teaching, innovation, entrepreneurship, research, and community engagement hubs. Friends, this is the time of networking. We need to network with each of us, not only just the universities themselves, departments and the faculty, but it also with the community at large. The disruptive innovation propelled by digital and communication technology is in fact offering India a natural advantage, and National Education Policy 2020 as well as COVID-19, 20 also has given us a leapfrogging attempt to adopt digital technologies in our life. As we pioneered as a leader of information technology sector in 80s and 2000, we are in the crossroads of adopting artificial intelligence now. Friends, all of you have seen, or maybe some of you have already used ChatGPT 4.0, which is out. This is going to create a revolution. It's going to vanish many jobs, but new jobs will be created. Just to tell you my own experience with ChatGPT 4.0, I asked to write a poem about AICTE. It wrote so beautifully, which a poet would take maybe about 3 months to study about AICTE, understand, and do the things. But it wrote so well. Then I said, improve this. Within 2 minutes, or within 30 seconds, I say. A poem which is completely revised with real facts, which is there on the internet, has been brought out. So that's the power of ChatGPT. It's one such example. You might see hazard examples. And the way we teach and give assignments to our students have to change. Because ChatGPT, otherwise they will submit assignments done by ChatGPT. Codes written by ChatGPT will be submitted by students. We have to be very careful.
So now I understand already, Turnitin like softwares are coming out to identify what is written by ChatGPT, what is written by the students. So the way we teach has to change. Friends, today I am representing All India Council for Technical Education. This is one such institute. I am very proud because I will tell you frankly, I just joined about 3 months back. But I left a directorship of an IIT, Indian Institute of Technology at Guwahati, and came here just because we could do many proactive steps which impacts the large number of institutions in the country. During my last 3.5 months, I am only visiting the government universities. I was at DAV last month, similarly in Visvesvaraya Technical University in Karnataka. What I found is these kind of universities have a great potential. Lot of hidden talent is available. We need to only channelize them in the right direction. This channelization will happen through the implementation of National Education Policy 2020, where we need to collaborate, network with each other departments. We had all the departments in the university, but they work as a silos. We need to break those silos, and I should request the Honorable Vice Chancellor to come up with programs where there is a flexible program for students to choose from different faculties or different disciplines so that they are become a truly multidisciplinary. That is one way of implementing NEP. It is not just the way multiple entry exit option. Friends, AICTE transformation has started about 6 years or 8, maybe it coincides with 2015. Transformation has happened in a very big way. Many institutions are looking up to us. We are bringing a lot of digital technologies to take the entire education, higher education, into their homes. There are a lot of attempts to taking the online distance learning. So all this is very, very critical. We can't be looking at, actually on March 10th of this month, March 10th, National Credit Framework was released by Honorable Chairman of UGC. I think I urge all the academicians who are sitting here to look at the National Credit Framework. It's a revolutionary framework which brings the vocational, distance education and regular programs in synchronously. And credits can be acquired by students as they study and go. It's going to be starting from school education to PhD level. This entire program has been made uniform. What we need to do is even the calendar has to be made uniform across the country. When our students join the students, all of them should be somewhere in the college by June, July, so that they have a choice to make what they would like to do. This AICTE transformation framework, what we proposed, addresses 4 areas: research and innovation, academics, society, and the students and the faculty. The main focus is addressing research problems relevant to society through innovation, also with sustainable development goal focus orientation. Friends, we have only 7 more years left to implement the SDG goals, which we all signed with other 180 countries, third countries in the United Nations, and we are left with 7 more years. By 2030, we have to implement the SDG goals. So many of our students doesn't even know what is SDG goals. So this is the time we need to start developing some of these understanding in our big educational, sector. So that we can alleviate poverty, bring in a lot of developing changes in our society where India could be the leader. AICTE will play a role as the advisor of the government and all the stakeholders to the policy advice, assessing for sustainable development impact potential with appropriate tools and framework. Further, the students and faculty shall be empowered with incentives and awards by creating an ecosystem for co-innovation and startups by building job-oriented capacities. So we need to bring in the industry
co-located with our universities, so that students will start learning the skills which are very job-oriented skills right in the college itself, so that they are job ready. So friends, please understand, our Swami Vivekananda said it long back in his very famous speech at the World Parliament of Religions, Chicago. He said, education is the manifestation of the perfection of already in man. He believed that every individual has the potential to achieve the greatness and become a better version of themselves through education. And skill development is the key aspect in this direction. Vivekananda also emphasized the importance of vocational education and training, stating that it is necessary for individuals to develop practical skills in order to lead a successful and fulfilling life. He believed that everyone should have the opportunity to learn a trade or a skill that they can use in earn a living and contribute to the society. So the earning part, the skill is very, very important. So skilling, we have to integrate with the higher education system so that they learn that during their college. I would urge the faculty here to write and teach case studies on India's skilling, particularly in the tribal areas. What are the skills are there? And those things have to be written up and demonstrated to the whole world. I urge, whether it is a free vaccine program of Indian government, or a development of a COVID application, or a creation of a pharmacy of the world, what is the success story of India? Feeding poor people with a free ration program, it may be that also. Can we record these in a very there is a huge humanities section at Nagpur University. So let's celebrate our own scientists and common people achievements and write them down for posterity to remember. When time comes, we the people of India rose and achieved things beyond what anyone in their wildest dream could even think of. As a country, we have done great, but there is, I think, a greater opportunity in the future. In decades to come, we have to become a Vishwaguru. That means, we have to emphasize every of our students more into research and innovation and need to ask questions. As you leave this institution, ladies and gentlemen, particularly those who have graduated today, to embark on the next phase of your journey, I encourage you to take with you the lessons and skills you have learned here. The education you have received here will be invaluable to you. Pursue your dreams and aspirations. Remember, the skills and knowledge you have acquired at Nagpur University are only the foundation for your future. Keep learning and growing, both professionally and personally. The world is constantly changing and evolving, and it is up to you to stay ahead of the curve. In addition to your education, I also hope that you stay at the institution has instilled in you the sense of social responsibility. More than that, in our education, AICTE is trying to bring universal human values as a component of the program itself. So if you look at our model curriculum, we have introduced universal human values, a course, not only one course, we have also brought a minor degree now. Any graduate can have a minor degree in universal human values. So such things, we need to inculcate Indian value system into our higher education to make a positive impact to the world. And I urge and keep your mind open to new opportunities. Many of you have new innovative ideas about what you want to do. But remember that in life, which will actually happen the way you want them to, is very rare. It will not happen all the time what you wanted to do. You need to be flexible. You need to keep your mind, your eyes, your ears open to the newer opportunities. You need to be proactive, not reactive. Every day you have to look for new things, particularly in this changing world. And with the AI is coming into your life, a lot of changes you have to expect. It will be surprising. Every day you need to learn. You need to upgrade. It is not just you graduated today and you should be happy about it. So I'm relieved. I don't need to study anymore. It's not the way. Because today, artificial intelligence is brought. Every day, things are changing. Your jobs are not static anymore. So you have to understand this changing scenario and have to take this as a challenge in your life. Material positions, ladies and gentlemen, is not the end. Particularly, you are located in an area
where a lot of tribal population is around you. So we have to keep, life is more than just the material wealth and positions. It's about creating meaningful relationships, pursuing your passions and interests, and making positive impact to the world. Vasudhaiva Kutumbakam. I would like to once again offer my heartfelt congratulations to the graduating class. May the skills and knowledge you have acquired here serve you as well as you embark on your next adventure. I wish you all the very best as you continue to learn, grow, and make your mark on the world. Please accept my congratulations on this achievement of getting your desired degrees and accolades and awards and also the medals. Best wishes for the future. I thank your Vice Chancellor and also the entire administration of Nagpur University for inviting me for this event. And please accept my gratitude for inviting me and listening to me very patiently. Thank you. Jai Bharat, Jai Hind. Namaskar. Thank you very much, sir. It was indeed a very rare honor, sir, to have had the opportunity to listen to your address that was so much pregnant with meaning. We can only assure you, sir, that not just our graduates passing out today, but even this university will unfailingly play its role with utmost responsibility in the present challenging age of educational transformation. Thank you once again very much, sir. विशेष अतिथींच्या या अंतर्मुख करणाऱ्या मार्गदर्शनपर भाषणानंतर आता आपण सज्ज होऊया विद्यापीठाच्या विविध परीक्षांमध्ये अग्रक्रमी झळकणाऱ्या पदके आणि पारितोषिके मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांच्या या पुरस्कार वितरण सोहळ्याकडे. The Honorable Vice Chancellor will now request the concerned deans of faculties to present the recipients of gold and silver medals as well as the cash prizes. सुवर्ण पदके, रौप्य पदके पारितोषिकांकरिता पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांना पुरस्कृत करण्यास्तव प्रस्तुत करावे. सर्वप्रथम विज्ञान आणि तंत्रज्ञान विद्याशाखेतील पुरस्काराचे वितरण प्रस्तुत करीत आहेत विज्ञान आणि तंत्रज्ञान विद्याशाखेचे अधिष्ठाता डॉक्टर प्रशांत माहेश्वरी. The Dean of the Faculty of Science and Technology, Dr. Prashant Maheshwari, will now present the shining stars in the Faculty of Science and Technology. संताजी महाविद्यालय नागपूर येथील आदर्श कमलदास गिरेपुंजे. आदर्श कमलदास गिरेपुंजे. MSc रसायनशास्त्र परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित वर्ग गुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल प्रोफेसर KN मुंशी सुवर्ण पदक, प्रोफेसर NS भावे सुवर्ण पदक, डॉक्टर गोपाल विश्वनाथ असोलकर सुवर्ण पदक, प्रोफेसर RH सहस्रबुद्धे सुवर्ण पदक, माजी विद्यार्थी स्नेहमिलन वर्ष 2017चे रौप्य पदक यांना 5 पदके देण्यात येत आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे स्नातकोत्तर रसायनशास्त्र विभाग नागपूर येथील तानिया हरबंस सिंह अरोरा. तानिया हरबंस सिंह अरोरा. MSc रसायनशास्त्र परीक्षेत ॲनालिटिकल केमिस्ट्री विषयामध्ये सर्वांत अधिक गुण प्राप्त केल्याबद्दल प्राध्यापक RB खरात सत्कार महोत्सवाचे सुवर्णपदक. MSc रसायनशास्त्र परीक्षेत ॲनालिटिकल केमिस्ट्री थिअरी विषयामध्ये सर्वात अधिक गुण प्राप्त केल्याबद्दल प्रोफेसर डॉक्टर MN राय सुवर्णपदक, एकूण 2 पदके. शासकीय विज्ञान संस्था नागपूर येथील पुनीत विठ्ठल भेंडारकर MSc रसायनशास्त्र परीक्षेत इनऑर्गॅनिक केमिस्ट्री विषयामध्ये सर्वात अधिक एकत्रित वर्ग गुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल स्वर्गीय डॉक्टर श्रीचंद्र श्रीवास्तव सुवर्णपदक. शासकीय विज्ञान संस्था नागपूर येथील अरशद रशीद खान पठाण MSc गणित परीक्षेत सर्वांत अधिक एकत्रित वर्ग गुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल माणिक पंचभाई सुवर्ण पदक आणि स्वर्गीय श्री रामचंद्र जनार्दन ख्रिस्ती पारितोषिक. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे स्नातकोत्तर गणित विभाग नागपूर येथील उमेरा नाज अशफाक अहमद. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे स्नातकोत्तर प्राणीशास्त्र विभाग नागपूर येथील सुरुची मोर.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे स्नातकोत्तर प्राणीशास्त्र विभाग नागपूर येथील प्रतीक्षा श्याम रोठे MSc प्राणीशास्त्र परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी द्वितीय स्थान प्राप्त केल्याबद्दल प्राचार्य विमल पवार सुवर्णपदक. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे स्नातकोत्तर प्राणीशास्त्र विभाग नागपूर येथील संस्कृती नरेश मानवटकर MSc प्राणीशास्त्र परीक्षेत एंटोमॉलॉजी विषयातील उत्तीर्ण विद्यार्थ्यांना सर्वांत अधिक गुण प्राप्त केल्याबद्दल डॉक्टर VK ठाकरे सुवर्णपदक. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे स्नातकोत्तर प्राणीशास्त्र विभाग नागपूर येथील हिमांशू दिगंबर गजभिये ॲब्सेंट. शासकीय विज्ञान संस्था नागपूर येथील सौरभ दशरथ वघारे MSc पदार्थ विज्ञान परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल डॉक्टर मेघनाथ सहा सुवर्णपदक. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे स्नातकोत्तर रसायनशास्त्र विभाग नागपूर येथील अंकित राजाराम पालेवार MSc पदार्थ विज्ञान परीक्षेत अल्ट्रासोनिक्स आणि अकॉस्टिक्स विषयातील उत्तीर्ण विद्यार्थ्यांना सर्वात अधिक गुण प्राप्त केल्याबद्दल डॉक्टर S राजगोपालन सुवर्णपदक. शासकीय विज्ञान संस्था नागपूर येथील अनुश्री प्रशांत घाटोळे MSc सांख्यिकी परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल प्राध्यापक डॉक्टर SS श्रीखंडे पारितोषिक. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे स्नातकोत्तर जीव रसायनशास्त्र विभाग नागपूर येथील तुबा अशफाक खान MSc जीव रसायनशास्त्र परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी सहित तृतीय स्थान प्राप्त केल्याबद्दल डॉक्टर RB पवार सुवर्णपदक. तायवाडे महाविद्यालय कोराडी येथील दर्शन रामभाऊजी तल्हांडे MSc वनस्पतीशास्त्र परीक्षेत पॉलिनॉलॉजी किंवा पॉलिओबॉटनी या विषयात सर्वात अधिक गुण प्राप्त केल्याबद्दल स्वर्गीय डॉक्टर श्यामला दिनकर चितळे सुवर्णपदक. डॉक्टर आंबेडकर महाविद्यालय दीक्षाभूमी नागपूर येथील शिवाणी नागोराव पांचाळ MSc कम्प्युटर सायन्स परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल GH रायसोनी सुवर्णपदक. सेंट फ्रान्सिस डिसेल महाविद्यालय नागपूर येथील राशी राजेश बामरोटवार MSc बायोटेक्नॉलॉजी परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल डॉक्टर आशिष P भेलवा सुवर्णपदक. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे इलेक्ट्रॉनिक्स व कम्प्युटर सायन्स विभाग नागपूर येथील मंथन किशोर निंबाळकर MSc इलेक्ट्रॉनिक्स परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल प्राध्यापक डॉक्टर सतीश J शर्मा सुवर्णपदक. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे स्नातकोत्तर भूगर्भशास्त्र विभाग नागपूर येथील अभिषेक प्रधान MSc टेक अप्लाइड जिओलॉजी परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल स्वर्गीय प्राध्यापक पूरणचंद्र पांडे सुवर्णपदक. तुळशीरामजी गायकवाड पाटील कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग अँड टेक्नॉलॉजी नागपूर येथील प्रणाली छबीलाल पटले मास्टर इन कम्प्युटर ॲप्लिकेशन परीक्षेत सर्वात अधिक गुण प्राप्त केल्याबद्दल GH रायसोनी सुवर्णपदक. सेंट फ्रान्सिस डिसेल महाविद्यालय नागपूर येथील मर्सियाना निकोलस सिल्वेस्टर BSc परीक्षेत विद्यार्थिनीमधून सर्वात अधिक गुण प्राप्त केल्याबद्दल स्वर्गीय श्रीमती सुभद्राबाई कोहळे सुवर्णपदक व BA व BSc परीक्षेत गणित विषयात सर्वात अधिक गुण प्राप्त केल्याबद्दल रामानुजन पारितोषिक एकूण 2. हिस्लॉप महाविद्यालय नागपूर येथील चैतन्य मुकुंद गाडेकर BSc परीक्षेत पुरुष विद्यार्थ्यांमध्ये सर्वात अधिक गुण प्राप्त केल्याबद्दल श्री माथुरकर कुटुंबाचे पारितोषिक. श्री शिवाजी विज्ञान महाविद्यालय नागपूर येथील कोमल रवींद्र वाघमारे ॲब्सेंट. शासकीय विज्ञान संस्था नागपूर येथील वैष्णवी गेनलाल सरोदे BSc परीक्षेत पर्यावरणशास्त्र विषयात सर्वात अधिक गुण प्राप्त केल्याबद्दल प्रोफेसर RB खरात सत्कार महोत्सवाचे सुवर्णपदक. श्री शिवाजी विज्ञान महाविद्यालय नागपूर येथील सेजल सुरेश मोटघरे BSc परीक्षेत भूगर्भशास्त्र विषयात सर्वात अधिक गुण प्राप्त केल्याबद्दल राव बहादूर जटाशंकर P त्रिवेदी सुवर्णपदक. शासकीय विज्ञान संस्था नागपूर येथील पूजा मिनोजी ठाकरे BSc परीक्षेत पदार्थ विज्ञान विषयात सर्वात अधिक गुण प्राप्त केल्याबद्दल श्री VS तम्मा रौप्य पदक. श्री शिवाजी विज्ञान महाविद्यालय नागपूर येथील वृंदा विद्याधर बोरकर
BA, BSc व BCom परीक्षेत अनुसूचित जाती व अनुसूचित जमातील विद्यार्थ्यांत सर्वात अधिक गुण प्राप्त केल्याबद्दल डॉक्टर आंबेडकर पारितोषिक. प्रेरणा कॉलेज ऑफ कॉमर्स नागपूर येथील रिशिता कार्तिक दास BSc IT परीक्षेत सर्वात अधिक गुण प्राप्त केल्याबद्दल चंद्रपूर भूषण शांताराम पोटदुखे सुवर्णपदक. सिटी प्रीमियर कॉलेज नागपूर येथील नेहा संतोष मुथरेजा BCA बॅचलर इन कम्प्युटर ॲप्लिकेशन्स परीक्षेत सर्वाधिक गुण प्राप्त केल्याबद्दल GH रायसोनी सुवर्णपदक. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे औषध निर्माणशास्त्र विभाग नागपूर येथील फिरदौस अंजुम शेख एमफार्म परीक्षेत विद्यापीठाचे औषध निर्माणशास्त्र विभागातून सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल स्वर्गीय डॉक्टर सुरेश जाधव सुवर्णपदक. दादासाहेब बालपांडे कॉलेज ऑफ फार्मसी नागपूर येथील अपर्णा ओमशंकर यादव एमफार्म परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल स्वर्गीय श्रीमती दमयंती हरिहर भाकरे सुवर्णपदक. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे औषधी निर्माणशास्त्र विभाग नागपूर येथील श्वेता विनय गवळी एमफार्म परीक्षेत फार्मेकॉलॉजी विषयात सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल स्वर्गीय डॉक्टर सुरेश जाधव सुवर्णपदक. प्रियदर्शनी JL कॉलेज ऑफ फार्मसी नागपूर येथील सना सफरुद्दीन अन्सारी बॅचलर फार्मसी परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल अजंता फार्मा सुवर्णपदक आणि SL कालरा सुवर्णपदक, एकूण 2 पदके. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे औषधी निर्माणशास्त्र विभाग नागपूर येथील स्वप्नजा गणेश गौरकर बॅचलर ऑफ फार्मसी परीक्षेत विद्यापीठाचे औषध निर्माणशास्त्र विभागातून सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल स्वर्गीय डॉक्टर सुरेश जाधव सुवर्णपदक. झुलेलाल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी नागपूर येथील स्नेहल सुभाष रगटाटे ॲब्सेंट. सेंट विन्सेंट पलोजी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग अँड टेक्नॉलॉजी नागपूर येथील गौरी प्रसाद थत्ते बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग परीक्षेतील सर्व शाखेतील उत्तीर्ण विद्यार्थ्यांत सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल स्वर्गीय डॉक्टर देशराज बुधराजा सुवर्णपदक. स्वर्गीय प्राध्यापक सखराम संपत देविदास अणाणे सुवर्णपदक. फायनल BE BTech परीक्षेमध्ये आर्किटेक्चर परीक्षा वगळून सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल प्रोफेसर डॉक्टर RT जाधव सुवर्णपदक. बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग मेकॅनिकल परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल GH रायसोनी सुवर्णपदक, एकूण 4 पदके. कर्मवीर दादासाहेब कन्नमवार अभियांत्रिकी महाविद्यालय नागपूर येथील जीवक संजय तायडे बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग सिव्हिल इंजिनिअरिंग परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल श्रीमती विमल पन्मल बंठिया सुवर्णपदक. स्वर्गीय डॉक्टर सुशील जगदीशचंद्र मुखर्जी सुवर्णपदक, GH रायसोनी सुवर्णपदक. आणि फायनल BE BTech परीक्षेतील अनुसूचित जातीतील विद्यार्थ्यांत सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल अक्षय सिद्धार्थ ढोके सुवर्णपदक, एकूण 4 पदके. सेंट विन्सेंट पलोटी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग अँड टेक्नॉलॉजी नागपूर येथील दीपाली विलास पवार एकूण 3 पदके. इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल GH रायसोनी सुवर्णपदक, स्वर्गीय विश्वेश्वर मारुतराव डवळे सुवर्णपदक आणि डॉक्टर NT खोब्रागडे रौप्य पदक देण्यात येत आहे. कर्मवीर दादासाहेब कन्नमवार अभियांत्रिकी महाविद्यालय नागपूर येथील अथर्व रविकांत पाटील बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग मेकॅनिकल परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी सहित द्वितीय स्थान प्राप्त केल्याबद्दल श्री निलेश महाकाळकर पारितोषिक. कर्मवीर दादासाहेब कन्नमवार अभियांत्रिकी महाविद्यालय नागपूर येथील उमंग राजेंद्र देवगडे ॲब्सेंट. कमिन्स कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग फॉर विमेन नागपूर येथील अपूर्वा सुनील सोनुले ॲब्सेंट. झुलेलाल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी नागपूर येथील किरण महेश आसुदानी बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग कम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंग परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल GH रायसोनी सुवर्णपदक. सेंट विन्सेंट पलोटी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग अँड टेक्नॉलॉजी नागपूर येथील कशिश सुनील बावनकुळे बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल GH रायसोनी सुवर्णपदक. आभा गायकवाड पाटील कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग नागपूर येथील मयूर चंद्रशेखर साबळे फर्स्ट इयर बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग प्रथम वर्ष सत्र प्रथम व द्वितीय परीक्षेत सर्वात अधिक गुण प्राप्त केल्याबद्दल स्वर्गीय नानिकराम व स्वर्गीय श्रीमती सावित्री देवी साधवाणी सुवर्णपदक.
प्रियदर्शनी भगवती कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग नागपूर येथील मेहक अस्फाक खान फर्स्ट इयर बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग परीक्षेत मॅथमॅटिक्स विषयात सर्वात अधिक गुण प्राप्त केल्याबद्दल डॉक्टर राजश्री व्ही देशपांडे सुवर्णपदक. लक्ष्मीनारायण तांत्रिक संस्था राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ येथील दिव्यांशू विजय द्विवेदी 2 पदके. बीटेक केमिकल इंजिनिअरिंग परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित वर्ग गुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल विद्यापीठाच्या 100व्या दीक्षांत समारंभानिमित्त कुलगुरू डॉक्टर विलास श्रीधर सपकाळ यांचे वडिलांचे स्मृतप्रीत्यर्थ सुवर्णपदक. आणि बीटेक केमिकल इंजिनिअरिंग परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित वर्ग गुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल स्वर्गीय श्रीनील निर्मल सिन्नरकर सुवर्णपदक. लक्ष्मीनारायण तांत्रिक संस्था राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ नागपूर येथील मोहित पुरुषोत्तम फुलझेले ॲब्सेंट. लक्ष्मीनारायण तांत्रिक संस्था राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ नागपूर येथील श्रीपाद रवींद्र गुंगे फायनल बीटेक केमिकल इंजिनिअरिंग परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित वर्ग गुण सरासरी सहित द्वितीय स्थान प्राप्त केल्याबद्दल स्वर्गीय श्री खेकृश्रू एम मेहता सुवर्णपदक. लक्ष्मीनारायण तांत्रिक संस्था राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर येथील प्रेम गणेश लाड बीटेक केमिकल टेक्नॉलॉजी परीक्षेत पेट्रोलियम रिफायनरी अँड पेट्रोकेमिकल टेक्नॉलॉजी विषयांतील उत्तीर्ण विद्यार्थ्यांत सर्वात अधिक एकत्रित वर्ग गुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल 2 पदके. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ कर्मचारी सहकारी प्रत्यय संस्था मर्यादित सुवर्णपदक आणि सौ आकांक्षा महेश कुमार गोयल रौप्य पदक. लक्ष्मीनारायण तांत्रिक संस्था राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ नागपूर येथील गणेश मोहन वारे ॲब्सेंट. लक्ष्मीनारायण तांत्रिक संस्था राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ नागपूर येथील साक्षी वासुदेवराव डोईजोड विद्यापीठाचे लक्ष्मीनारायण तांत्रिक संस्था येथून बीटेक परीक्षेत सर्व विद्यार्थ्यांमध्ये सर्वात अधिक एकत्रित वर्ग गुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल स्वर्गीय श्रीमती पुतलन के मेहता सुवर्णपदक. लक्ष्मीनारायण तांत्रिक संस्था राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ नागपूर येथील अभिषेक काकासाहेब शिंदे बीटेक केमिकल टेक्नॉलॉजी परीक्षेत पल्प अँड पेपर टेक्नॉलॉजी विषयातील उत्तीर्ण विद्यार्थ्यांत सर्वात अधिक एकत्रित वर्ग गुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल डॉक्टर JD ढाके सुवर्णपदक. श्रीमती मनोरमाई मुंडले कॉलेज ऑफ आर्किटेक्चर नागपूर येथील उन्नती मनोज धांडे बॅचलर ऑफ आर्किटेक्चर परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित वर्ग गुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल मोली महेश कुमार गोयल सुवर्णपदक. आणि बॅचलर ऑफ आर्किटेक्चर परीक्षेत डिझाईन विषयात सर्वात अधिक एकत्रित वर्ग गुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल स्वर्गीय प्राचार्य अरुणराव कलोडे सुवर्णपदक. श्रीमती मनोरमाई मुंडले कॉलेज ऑफ आर्किटेक्चर नागपूर येथील रेबीचा शाजी मॅथ्यूज बॅचलर ऑफ आर्किटेक्चर परीक्षेत स्ट्रक्चर डिझाईन सिस्टीम विषयात सर्वात अधिक एकत्रित वर्ग गुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल स्वर्गीय श्री कन्हैयालाल मोखा सुवर्णपदक. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ स्नातकोत्तर ग्रहविज्ञान विभाग नागपूर येथील महापारा कय्यूम सय्यद MSc होम सायन्स परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित वर्ग गुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल स्वर्गीय श्रीमती तुळसीबाई अमृतराव भाकरे सुवर्णपदक. आणि MSc होम सायन्स परीक्षेत प्रथम श्रेणीत उत्तीर्ण होऊन फॅमिली रिसोर्स मॅनेजमेंट विषयात सर्वात अधिक एकत्रित वर्ग गुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल डॉक्टर श्रीमती आशा बापूराव निमकर सुवर्णपदक. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ स्नातकोत्तर ग्रह विज्ञान विभाग नागपूर येथील नाफिसा मुद्रिक सैफी MSc होम सायन्स परीक्षेत फूड अँड न्यूट्रिशन विषयात सर्वात अधिक एकत्रित वर्ग गुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल 2 पदक, मैमून सुवर्णपदक आणि प्रोफेसर साबिहा अनवर वली सुवर्णपदक. लेडी अमृताबाई डागा कॉलेज फॉर विमेन ऑफ आर्ट कॉमर्स अँड सायन्स अँड श्रीमती रत्नीदेवी पुरोहित कॉलेज ऑफ होम सायन्स नागपूर येथील स्पृहा राजा बर्मन BSc होम सायन्स परीक्षेत सर्वात अधिक गुण प्राप्त केल्याबद्दल स्वर्गीय श्रीमती लता प्रकाशचंद्र वाघे सुवर्णपदक आणि श्री माथुरकर कुटुंबाचे पारितोषिक. धन्यवाद. सर्व विज्ञान आणि तंत्रज्ञान विद्याशाखेतील पुरस्कार विजेत्या विद्यार्थ्यांचे मनपूर्वक अभिनंदन. आणि आता वाणिज्य आणि व्यवस्थापन विद्याशाखेतील पुरस्काराचे वितरण प्रस्तुत करीत आहेत वाणिज्य आणि व्यवस्थापन विद्याशाखेचे अधिष्ठाता डॉक्टर संजय कविश्वर. The Dean of the Faculty of Commerce, Dr. Sanjay Kavishwar, will now present the young scholars receiving awards and medals in the Faculty of Commerce and Management.
संताजी महाविद्यालय नागपूर येथील पूजा जगतप्रताप तिवारी. पूजा जगतप्रताप तिवारी. एम.कॉम परीक्षेत ॲडव्हान्स फायनान्शियल अकाउंटन्सी विषयात सर्वात अधिक गुण प्राप्त केल्याबद्दल डॉक्टर श्रीमती तमा कल्याणी सुवर्णपदक. डॉक्टर आंबेडकर इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट स्टडीज अँड रिसर्च नागपूर येथील विक्की सुधाकर पडोळे. विक्की सुधाकर पडोळे. MBA परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल कुलपतींचे सुवर्णपदक स्वर्गीय प्राचार्य टी के दामोदरम सुवर्णपदक, श्रीमती रूपादेवी गोवर्धनदास डागा सुवर्णपदक, श्री शांताराम पोटदुखे सुवर्णपदक, स्वर्गीय विक्रम परमार सुवर्णपदक, GH रायसोनी सुवर्णपदक. MBA परीक्षेत मार्केटिंग किंवा सेल्स मॅनेजमेंट विषयात घेऊन सर्वात अधिक गुण प्राप्त केल्याबद्दल स्वर्गीय श्री वसंत अच्युत टिके सुवर्णपदक. सर्वात जास्त सुवर्णपदक प्राप्त करणारा दुसरा विद्यार्थी आहे. धनवटे नॅशनल महाविद्यालय नागपूर येथील प्रतीक सुरेश बोदेले. ॲब्सेंट. दादा रामचंद्र बाखरू सिंधू महाविद्यालय नागपूर येथील खुशबू रोशन खैरे. खुशबू रोशन खैरे. BCom परीक्षेत अकाउंटन्सी विषयात सर्वात अधिक गुण प्राप्त केल्याबद्दल दी इन्स्टिट्यूट ऑफ चार्टर्ड अकाउंटंट्स ऑफ इंडिया सुवर्णपदक. तिरपुडे इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट एज्युकेशन नागपूर येथील जसलीन सिंह तरंजित सिंह बेवाली. ॲब्सेंट. हिस्लॉप महाविद्यालय नागपूर येथील अंकिता सुनीत कुमार बिस्वास. अंकिता सुनीत कुमार बिस्वास. M.Com परीक्षेत अनुसूचित जाती जमातीमध्ये विद्यार्थिनींमधून सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल श्रीमती प्रभात तुळशीदास गेडाम सुवर्णपदक. सर्व विद्यार्थ्यांचे मनपूर्वक अभिनंदन. आणि आता मानव विज्ञान विद्याशाखेतील पुरस्काराचे वितरण प्रस्तुत करीत आहेत मानव विज्ञान विद्याशाखेचे अधिष्ठाता डॉक्टर दत्तात्रय वाटमोडे. The Dean of the Faculty of Humanities, Dr. Dattatray Vatmode, will now present the proud recipients of awards and medals in the Faculty of Humanities. अरविंद बाबू देशमुख कला व वाणिज्य महाविद्यालय भारसिंगी येथील सोमराज पुंडलिक गिरटकर. सोमराज पुंडलिक गिरटकर. MA मराठी परीक्षेत सर्वात अधिक 31 वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल स्वातंत्र्यवीर सावरकर सुवर्णपदक, स्वर्गीय कविवर्य ग्रेस सुवर्णपदक, स्वर्गीय हरिश्चंद्र निघोड सुवर्णपदक, श्रीमती यमुनाताई अनंत शेवरे सुवर्णपदक, श्रीमती प्रभा सिद्धराव धाबे पारितोषिक, यांना 5 पारितोषिके देण्यात येत आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे स्नातकोत्तर पाली विभाग नागपूर येथील रुचा भानुदास जीवणे. रुचा भानुदास जीवणे. MA पाली परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल स्वर्गीय सदाशिवराव तिरपुडे सुवर्णपदक, पाली विभूषण प्रोफेसर डॉक्टर बालचंद्र खांडेकर सुवर्णपदक, आयुष्यमती कुमुद चंद्रभान थूल सुवर्णपदक, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पारितोषिक असे एकूण 4 पदके देण्यात येत आहे. वसंतराव नाईक शासकीय कला व समाज विज्ञान संस्था नागपूर येथील हरीश विनय नेवे. हरीश विनय नेवे. MA इंग्रजी परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल स्वर्गीय डॉक्टर जयंत परांजपे सुवर्णपदक, श्री वसंतराव आबाजी फुलझेले सुवर्णपदक 2 पदके देण्यात येत आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे स्नातकोत्तर हिंदी विभाग नागपूर येथील अर्चना रमेश द्विवेदी. अर्चना रमेश द्विवेदी. MA हिंदी परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल कोरिया दरबार राजा रामानुजन प्रताप सिंह देव सुवर्णपदक, स्वर्गीय कुमारी राणी भाटिया रौप्य पदक. MA परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल प्राध्यापक व्यंकटेश रामराव वनमाळी सुवर्णपदक यांना 3 पदके देण्यात येत आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे स्नातकोत्तर संस्कृत विभाग नागपूर येथील प्रणाली जयंत राऊत. MA संस्कृत परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल स्वर्गीय परमजीत कौर खलसी सुवर्णपदक, स्वर्गीय श्री लक्ष्मणराव जनार्दन पंत ख्रिस्ती आणि स्वर्गीय श्रीमती सुलोचनाबाई एल ख्रिस्ती पारितोषिक असे 2 पदके देण्यात येत आहे. वसंतराव नाईक शासकीय कला व समाज विज्ञान संस्था नागपूर येथील इग्ना कौसर सादिक हुसेन. MA उर्दू परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल डॉक्टर मनशा
उर रहमान खान मनशा सुवर्णपदक. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे स्नातकोत्तर डॉक्टर आंबेडकर विचारधारा विभाग नागपूर येथील राजश्री भोजराज ढबाले MA डॉक्टर आंबेडकर विचारधारा परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल स्वर्गीय श्रीमती निमुनाबाई रघुनाथ रायपुरे सुवर्णपदक, कुमारी शांता बाजीराव कानफाडे सुवर्णपदक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पारितोषिक, MA डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारधारा परीक्षेत अनुसूचित जाती जमाती इतर मागासवर्गीय व आर्थिकदृष्ट्या मागास विद्यार्थ्यात सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल श्रीमती रेषा कांबळे सुवर्णपदक, दलित समाज सुधारक स्वर्गीय विठोबाजी रावजी मुनपांडे सुवर्णपदक, एकूण 5 पदके देण्यात येत आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे स्नातकोत्तर राज्यशास्त्र विभाग नागपूर येथील कुमुद गुरुदास सोनटक्के MA राज्यशास्त्र परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल डॉक्टर सर बिपिन कृष्णा बोस सुवर्णपदक, शहीद भगतसिंग सुवर्णपदक, प्राचार्य C बलराज अहेर सुवर्णपदक, स्वर्गीय डॉक्टर PL जोशी सुवर्णपदक 4 पदके देण्यात येत आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे स्नातकोत्तर डॉक्टर आंबेडकर विचारधारा विभाग नागपूर येथील दादा लालाजी उके MA बुद्धिस्ट स्टडीज परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल भीमाबाई पिसाराम आटे सुवर्णपदक, आई पुष्करणी मेश्राम सुवर्णपदक, बदंत सदानंद सद्ममातित्य सुवर्णपदक, मातृश्री कीर्ती पाटील सुवर्णपदक असे 4 पदके देण्यात येत आहेत. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे स्नातकोत्तर डॉक्टर आंबेडकर विचारधारा विभाग नागपूर येथील रवींद्र कुमार जगदीशचंद्र माहेश्वरी MA बुद्धिस्ट स्टडीज परीक्षेत अभिधम्य फिलॉसॉफी या विषयात सर्वात अधिक गुण प्राप्त केल्याबद्दल मातोश्री मंजुळा मुकाजी चव्हाण सुवर्णपदक. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे स्नातकोत्तर इतिहास विभाग नागपूर येथील तक्षणा निरंजन रामटेके MA इतिहास परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल तात्या टोपे सुवर्णपदक, स्वर्गीय सहदेव सखाराम रामटेके पौनी रौप्य पदक, MA इतिहास मराठ्यांचा इतिहास परीक्षेत सर्वात अधिक गुण प्राप्त केल्याबद्दल स्वर्गीय श्री वसंत अच्युत टिके सुवर्णपदक, एकूण 3 पदके देण्यात येत आहे. न्यू आर्ट अँड कॉमर्स कॉलेज वर्धा येथील साक्षी विठ्ठलराव फाळके MA समाजशास्त्र परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल श्रीमती निर्मलाताई दिगंबर शेंडे सुवर्णपदक, महात्मा ज्योतिबा फुले स्मृती शताब्दी पारितोषिक 2 पदके देण्यात येत आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे स्नातकोत्तर प्राचीन भारतीय इतिहास संस्कृती व पुरातत्व विभाग नागपूर येथील जान्हवी सी पांडे MA प्राचीन भारतीय इतिहास संस्कृती व पुरातत्व परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल डॉक्टर राय बहादूर हिरालाल सुवर्णपदक, डॉक्टर वासुदेव विष्णू मिरासी रौप्य पदक 2 पदके देण्यात येत आहे. डॉक्टर मधुकरराव वासनिक PWS आर्ट्स अँड कॉमर्स कॉलेज नागपूर येथील स्निया कोझिन परबिल सुबरण MA अर्थशास्त्र परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल बाळकृष्ण दत्तात्रय भावे सुवर्णपदक. बहिर्शाल विद्यार्थिनी नागपूर येथील श्रद्धा विनोद देवगडे MA लोक प्रशासन परीक्षेत सर्वात अधिक
एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल स्वर्गीय R.K. उपाख्य दादासाहेब पाटील सुवर्णपदक देण्यात येत आहे. हिस्लॉप महाविद्यालय नागपूर येथील आयेशा खान MA मानसशास्त्र परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल स्वर्गीय श्रीमती कुसुमताई वानखेडे सुवर्णपदक देण्यात येत आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे स्नातकोत्तर गांधी विचारधारा विभाग नागपूर येथील माधुरी पवन तिवारी MA गांधी विचारधारा परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल महात्मा गांधी पारितोषिक देण्यात येत आहे. वसंतराव नाईक शासकीय कला व समाज विज्ञान संस्था नागपूर येथील ऋषिकेश प्रदीप करमरकर MA परीक्षेत सर्व विषयांतील उत्तीर्ण विद्यार्थ्यांत सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल चान्सलर सुवर्णपदक. MA संगीत परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल संगीताचार्य स्वर्गीय श्री अमृतराव निस्ताने सुवर्णपदक. डॉक्टर सुहासिनी कोराटकर सुवर्णपदक. श्रीमती नीला त्र्यंबक जामगडे रौप्य पदक असे एकूण 5 पदके देण्यात येत आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे प्रवास आणि पर्यटन विभाग नागपूर येथील साहिल गजानन टिपले MA ट्रॅव्हल्स अँड टुरिझम परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल पर्यटक मित्र चंद्रपाल चौकशे सुवर्णपदक देण्यात येत आहे. हिस्लॉप महाविद्यालय नागपूर येथील धनिषा भरत गाडे BA परीक्षेत सर्वात अधिक गुण प्राप्त केल्याबद्दल कोरिया दरबार राजा रामानुज प्रताप सिंह देव सुवर्णपदक. प्राध्यापक प्रेमा व्यंकटेश वनमाळी सुवर्णपदक असे 2 सुवर्णपदक देण्यात येत आहे. सेवादल महिला सायन्स अँड होम सायन्स कॉलेज फॉर वुमन नागपूर येथील मयुरी तेजराव भोयर BA परीक्षेत मराठी वाङ्मय विषयात सर्वात अधिक गुण प्राप्त केल्याबद्दल स्वर्गीय हरिश्चंद्र निघोट सुवर्णपदक. स्वर्गीय विष्णुपंत आणि स्वर्गीय सुशीलाबाई कुलकर्णी पारितोषिक अशी 2 पदके देण्यात येत आहे. श्रीमती कौशल्या देवी माहेश्वरी महिला कला महाविद्यालय नागपूर येथील सोनू बजरंगलाल शर्मा BA परीक्षेत आवश्यक इंग्रजी विषयात सर्वात अधिक गुण प्राप्त केल्याबद्दल रेव्हन्यू लॉरेन्स फर्नांडिस सुवर्णपदक देण्यात येत आहे. यशोदा गर्ल्स आर्ट्स अँड कॉमर्स कॉलेज नागपूर येथील चित्ररेखा हिरूराम वर्मा ॲब्सेंट. रेणुका महाविद्यालय नागपूर येथील सेजल राजेश पुंजे BA परीक्षेत तत्त्वज्ञान विषयात सर्वात अधिक गुण प्राप्त केल्याबद्दल स्वर्गीय डॉक्टर शांती सदाशिव बुईट सुवर्णपदक देण्यात येत आहे. सेंट फ्रान्सिस डी सेल्स कॉलेज नागपूर येथील साहिल रेवानंद मेश्राम BA परीक्षेत अर्थशास्त्र विषयात सर्वात अधिक गुण प्राप्त केल्याबद्दल स्वर्गीय सुरेश शंकरराव अंभोरे सुवर्णपदक. BA परीक्षेत राज्यशास्त्र विषयात अनुसूचित जातीतील विद्यार्थ्यांमध्ये सर्वात अधिक गुण प्राप्त केल्याबद्दल श्रीमती अनुसयाबाई भाऊराव बोरकर सुवर्णपदक असे 2 सुवर्णपदक देण्यात येत आहे. यशवंत महाविद्यालय वर्धा येथील अश्विनी जयंत कबाडे BA परीक्षेत समाजशास्त्र विषयात सर्वात अधिक गुण प्राप्त केल्याबद्दल स्वर्गीय श्री विनोबा भावे पारितोषिक देण्यात येत आहे. नागपूर येथील अशोक सखाराम करंदीकर A huge round of applause for Shri Ashok Karandikar, who is receiving this award at the age of 85 years. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाची वयाच्या 65व्या वर्षानंतर आचार्य पदवी संपादन केल्याबद्दल योगतज्ञ डॉक्टर
विठ्ठलराव जिपकाटे पारितोषिक देण्यात येत आहे. धन्यवाद. मानव विज्ञान विद्याशाखेतील सर्व पदवीकांक्षींचे मनपूर्वक अभिनंदन. एकदा जोरदार टाळ्या वाजून आपण त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे. यानंतर आंतरविद्याशाखीय अभ्यास विद्याशाखेतील पुरस्काराचे वितरण प्रस्तुत करीत आहेत आंतरविद्याशाखीय विद्याशाखेचे अधिष्ठाता डॉक्टर प्रशांत कडू. The Dean of the Faculty of Interdisciplinary Studies, Dr. Prashant Kadu, will now present the recipients of awards and medals in the Faculty of Interdisciplinary Studies. सेंट्रल इंडिया लॉ कॉलेज नागपूर येथील दीक्षा प्रदीप शर्मा LLB MA परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल 1. जस्टिस BA मासोदकर सुवर्णपदक. 2. माजी पंतप्रधान स्वर्गीय PV नरसिंहराव सुवर्णपदक. LLM परीक्षेत क्रिमिनल लॉ विषयात सर्वात अधिक एकत्रित गुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल डॉक्टर 3T पटेल सुवर्णपदक. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे स्नातकोत्तर विधी विभाग नागपूर येथील प्रियंका सुनील बनसोड LLM परीक्षेत अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व बुद्धिस्ट विद्यार्थ्यात सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मशताब्दी पारितोषिक. सेंट्रल इंडिया लॉ कॉलेज नागपूर येथील गुंजन दीपक कोल्हटकर LLM परीक्षेत कॉन्स्टिट्यूशनल लॉ विषयात सर्वात अधिक एकत्रित गुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल स्वर्गीय कल्पना टाक बैद पारितोषिक. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालय शहर शाखा नागपूर येथील अनुप्रिया रवींद्र कुमार प्रसाद LLM BA 3 वर्षीय अभ्यासक्रम परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल 1. डॉक्टर माजी पंतप्रधान स्वर्गीय PV नरसिंहराव सुवर्णपदक. ॲडव्होकेट कुमारी प्रभा श्रीवास्तव सुवर्णपदक. GH रायसोनी सुवर्णपदक असे 3 पदके. GH रायसोनी विधी महाविद्यालय नागपूर येथील अर्पिता अनिल कुमार मोहता LLB 3 वर्षीय अभ्यासक्रम परीक्षेत टॅक्सेशन विषयात सर्वात अधिक गुण प्राप्त केल्याबद्दल स्वर्गीय श्री परशुलाल देवानी सुवर्णपदक. सेंट्रल इंडिया लॉ कॉलेज नागपूर येथील श्रुती राजेश सोहने ॲब्सेंट. डॉक्टर आंबेडकर विधी महाविद्यालय दीक्षाभूमी नागपूर येथील आबासाहेब रवींद्र कुमार वालोदे LLB 3 वर्षीय अभ्यासक्रम परीक्षेत बुद्धिस्ट अनुसूचित जातीतील विद्यार्थ्यात सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पारितोषिक. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालय मुख्य शाखा नागपूर येथील नंदिनी समीर सोहोनी BA LLB 5 वर्षीय अभ्यासक्रम परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण प्राप्त सरासरी केल्याबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शताब्दी सुवर्णपदक. GH रायसोनी सुवर्णपदक. शिवगंगा सुवर्णपदक. माजी पंतप्रधान स्वर्गीय PV नरसिंहराव सुवर्णपदक. स्वर्गीय गोविंदराव वंजारनी सुवर्णपदक. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मशताब्दी सुवर्णपदक. श्री GJ घाटे सुवर्णपदक. BA LLB 5 वर्षीय परीक्षेत लेबर लॉ एक मिनट आपको रुकना है 1 मिनट. BA LLB 5 वर्षीय अभ्यासक्रम परीक्षेत लेबर लॉ विषयात सर्वात अधिक गुण प्राप्त केल्याबद्दल 8वं पदक स्वर्गीय चिंतामण मारबकवार सुवर्णपदक आणि 9वं पदक स्वर्गीय श्री वसंतराव साठे सुवर्णपदक. नंदिनी हिने विद्यापीठाचे सर्वात जास्त म्हणजे 9 पारितोषिके मिळवून जास्तीत जास्त पदके मिळवण्याचा मान मिळवला आहे. I am very happy to announce that Nandini have got highest gold medal, 9 gold medal in this convocation. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे डॉक्टर बाबासाहेब विधी महाविद्यालय नागपूर येथील
भक्ती श्रीराम पिंपळीकर, भक्ती श्रीराम पिंपळीकर, BA LLB 5 वर्षीय अभ्यासक्रम परीक्षेत हिंदू लॉ विषयात सर्वात अधिक गुण प्राप्त केल्याबद्दल एक स्वर्गीय अंकित हेमंत गांधी सुवर्णपदक, BA LLB 5 वर्षीय अभ्यासक्रमात परीक्षेत टॅक्सेशन लॉ विषयात सर्वात अधिक गुण प्राप्त केल्याबद्दल 2 स्वर्गीय श्री पेरसुलाल देवानी सुवर्णपदक, BA LLB 5 वर्षीय अभ्यासक्रम परीक्षेत लॉ ऑफ एव्हिडन्स विषयात सर्वात अधिक गुण प्राप्त केल्याबद्दल गोकुळदास राम गोपाल बांगडे ॲडव्होकेट सुवर्णपदक. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालय मुख्य शाखा नागपूर येथील अपर्णा साथीसन, BA LLB 5 वर्षीय अभ्यासक्रम परीक्षेत लीगल लँग्वेज अँड लीगल रायटिंग विषयात सर्वात अधिक गुण प्राप्त केल्याबद्दल स्वर्गीय ॲडव्होकेट मीरा आखानी पारितोषिक. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे पदव्युत्तर शिक्षण विभाग नागपूर येथील आसिया सय्यद नासीर M.Ed परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित गुण वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल एक स्वर्गीय डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण सुवर्णपदक, 2 वेदप्रकाश मिश्रा अधिष्ठाता वैद्यक विद्याशाखा आणि कुलगुरू दत्ता मेघे वैद्यकीय विद्यापीठ वर्धा सुवर्णपदक, 3 भारतरत्न मदर टेरेसा सुवर्णपदक पारितोषिक. M.Ed परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित गुण वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल डॉक्टर GS पाराशर अधिष्ठाता शिक्षण विद्याशाखा प्रोफेसर विभाग प्रमुख विद्यापीठ पदव्युत्तर शिक्षण विभाग रजत महोत्सव सुवर्णपदक. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ पदव्युत्तर शिक्षण विभाग नागपूर येथील श्रद्धा सिद्धार्थ सुखदेवे विद्यापीठाचे पदव्युत्तर शिक्षण विभागातून M.Ed परीक्षा उत्तीर्ण करून एज्युकेशनल रिसर्च मेथोडॉलॉजी विषयात सर्वात अधिक गुण प्राप्त केल्याबद्दल प्रोफेसर डॉक्टर गौरीशंकर पाराशर माजी प्रकुलगुरू अधिष्ठाता शिक्षण विद्याशाखा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ सुवर्णपदक. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे पदव्युत्तर शारीरिक शिक्षण विभाग नागपूर येथील विनिशा संजय नितनवरे MP.Ed परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल प्राचार्य डॉक्टर संजय पांडे सुवर्णपदक, बॅरिस्टर S.K. वानखडे जन्मशताब्दी सुवर्णपदक. चिरायू KC बजाज कॉलेज ऑफ एज्युकेशन नागपूर येथील मैत्रयानी सुरंजन दास B.Ed परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल एक स्वर्गीय विनोबा भावे सुवर्णपदक, 2 कुमारी सुशील श्रीवास्तव सुवर्णपदक. नाशिकराव त्रिपुरे कॉलेज ऑफ फिजिकल एज्युकेशन नागपूर येथील लोमझंग नूरबू वल्द स्ते वांग दोरेजे ॲब्सेंट. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे पदव्युत्तर जनसंवाद विभाग नागपूर येथील अर्चना दिनेशचंद्र शुक्ला MA मास कम्युनिकेशन परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल TG देशमुख स्मारक सुवर्णपदक. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे पदव्युत्तर जनसंवाद विभाग नागपूर येथील अर्पण गणपती पठाणे बॅचलर ऑफ जर्नलिझम परीक्षेत उत्तीर्ण विद्यार्थ्यास सर्वात अधिक गुण प्राप्त केल्याबद्दल एक स्वर्गीय प्रकाश शंकरराव देशपांडे सुवर्णपदक, 2 अनंत गोपाल शौरे सुवर्णपदक, 3 श्रीमती तारा धर्माधिकारी सुवर्णपदक, 4 स्वर्गीय दादासाहेब ओगले जन्मशताब्दी पारितोषिक. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे पदव्युत्तर जनसंवाद विभाग नागपूर येथील रुपाली पुंडलिक मोहरकर बॅचलर ऑफ जर्नलिझम परीक्षेत मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यास सर्वात अधिक गुण प्राप्त केल्याबद्दल श्री सदाशिव अनंत ओगले पारितोषिक. कमला नेहरू महाविद्यालय नागपूर येथील रजनी विजय रुखमोडे मास्टर ऑफ लायब्ररी अँड इन्फॉर्मेशन सायन्स परीक्षेत सर्वात अधिक एकत्रित वर्गगुण सरासरी प्राप्त केल्याबद्दल पंचशील वाचनालय सुवर्ण महोत्सव श्री महादेवराव भोरकर सुवर्णपदक. एकदा सर्व विद्यार्थ्यांचे आपण जोरदार टाळ्या वाजून अभिनंदन करूया.
मान्यवरांनी स्थानापन्न व्हावं ही विनंती. May we request all of you in the auditorium also to please occupy your seats. Ladies and gentlemen, as this glittering ceremony of the 110th convocation is nearing its end, may we now... क्षमा असावी, वाचनात माझे 2 पारितोषिक सुटलेले आहेत. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालय शहर शाखा नागपूर येथील अनुप्रिया रवींद्रकुमार प्रसाद हिने LLB 3 वर्षीय अभ्यासक्रम परीक्षेत सिव्हिल प्रोसिजर कोड विषयात सर्वात अधिक गुण प्राप्त केल्याबद्दल दादासाहेब उर्फ LS अलसपूरकर ॲडव्होकेट अमरावती सुवर्णपदक, LLB 3 वर्षीय अभ्यासक्रम परीक्षेत लॉ ऑफ एव्हिडन्स विषयात सर्वात अधिक गुण प्राप्त केल्याबद्दल गोकुळदास रामगोपालदास भांगडे सुवर्णपदक. Heartiest congratulations to you. Ladies and gentlemen, as this glittering ceremony of the 110th convocation of the university is nearing its end, may we now weave into the notes of melody that great utopian dream in the form of Pasayadan. The young and talented artist from Dr. Vasantrao Naik Government Institute of Arts and Social Sciences will now recite the Pasayadan. All of you are kindly requested to please remain seated in absolute silence for the recitation of the Pasayadan. We once again request all of you in the auditorium to please remain seated in absolute silence for the recitation of the Pasayadan. विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे तोषो निमज द्यावे पसायदान जे सकळ मंगळी ईश्वर निष्ठांचे मादियाळी अनवरत भूमंडळी भेट तू भूता चला कल्पतरूंचे आरवा चेतना चिंतामणीचे गाव बोलते जे अर्णव पियुषाचे चंद्रमेजे अलांछन मार्दंड जे तापहीन ते सोय रे हो तू किंबहुना सर्व सुखी पूर्ण होने तेन्ही लोके भजिजो आदि पुरुखी अखंडित आणि ग्रंथोपजीविये विशेषी लो
विश्वेश्वरा हा होईल दान येणे बरे ज्ञान देवो सुखिया Thank you very much for that indeed mesmerizing rendition of the Pasaidan. Ladies and gentlemen, with this Pasaidan, it's now almost the time to draw the curtains on this convocation ceremony. Our proud degree holders and young achievers of today, we indeed feel extremely happy and blessed that this university has been your most comforting nest for the past so many years. A nest that has fed you every grain of knowledge. A nest that has imbibed in you values to cherish for a lifetime. To all these beautiful birds that are all set to take their flights into the infinite space today, we have a simple yet a heartfelt message to deliver. Young friends, giving strength to your wings has been our life's greatest mission, which we've achieved today with all zeal and passion. Soar very high. Whatever betide you, bear in your knowledge, we are always beside you. Fly high altitudes and embrace the best, but forget never, friends, your beautiful little nest. On this emotional note, ladies and gentlemen, we now come to the end of this grand and glittering 110th convocation ceremony of the Rashtra Santa Tukadoji Maharaj Nagpur University. The Honorable Vice Chancellor will now declare a formal closure of this convocation. दीक्षांत समारंभ संपन्न झाला असे मी घोषित करतो. दीक्षांत समारंभाची सांगता आपण राष्ट्रगीतानं करतो आहोत. यावेळी सर्वांनी उभं राहावं. May we all rise now for the national anthem. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे गाहे तव जय गाथा जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे. दीक्षांत समारंभ संपन्न झालाय. माननीय कुलपती, माननीय प्रमुख अतिथी, माननीय कुलगुरू, माननीय प्रकुलगुरू, विद्याशाखांचे अधिष्ठाता, व्यवस्थापन परिषदेचे सदस्य मिरवणुकीने दीक्षांत सभागृहाच्या बाहेर पडतील. यावेळी सर्व निमंत्रित उभे राहतील आणि मिरवणूक बाहेर गेल्यावरच आपल्या जागा सोडतील. We request you all to please keep standing till the procession has left the convocation hall. सर्व आचारी पदवीकांक्षींना विनंती आहे की त्यांनी स्कार्फ वापस करायचे आहेत. स्कार्फ वापस करून स्टॅम्प मारून मग आपल्याला पदवी मिळणार आहे. सर्वांना पदवी प्रमाणपत्र स्टेज जवळ मिळेल. माननीय प्रमुख अतिथी, माननीय कुलगुरू यांचं प्रस्थान झालेलं आहे.
शेवटी सर्व पदवी आणि पारितोषिक विजेत्यांसाठी जीवनात उत्तरोत्तर यश प्राप्त व्हावं अशी सदिच्छा देतो आणि आम्ही आपली रजा घेतो. We thank you all, ladies and gentlemen, for having joined us this afternoon for the convocation ceremony. Thank you, everyone, one and all.